या विषयावर आज आपण माहिती घेणार आहोत. दारू हे एक विषारी पेय आहे आणि ते प्यायल्याच्या नंतर माणसाची विचारशक्ती मंदावते. कुटुंबात भानगडी चालू होतात, शेजाऱ्यांबरोबर भानगडी चालू होतात आणि त्याच्यामुळे लहान लहान मुलांचं सुद्धा लक्ष अभ्यासात लागत नाही. पोरं शाळेत गेली काय? हो गेली. डब्याची तयारी झाली का? हो झाली झाली. आता बरोबर. आमचा अभ्यास पण घेत नाही. बाबा नका ना दारू पिऊन.